कोपरगाव शहरात सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी शहरातून काढली पायी जलदिंडी. अवर्तन नको, ओव्हरफ्लोचे पाणी द्या अशी मागणी या जलदिंडीच्या माध्यमातून केली आहे. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी शुक्रवार दिनांक 22 जुलै 2022 रोजी गोदावरी डावा व उजवा कालव्यांना अवर्तन नको, ओव्हरफ्लोचे पाणी द्या. जायकवाडी धरण भरले आहे, गोदावरी नदी प्रवाही आहे, जायकवाडीतून खाली पाणी शासन सोडणार आहे. कोपरगाव व राहता तालुक्यात मोठे पाऊस पडलेले नाही, जलस्तर उंचावला नाही, अवर्तने सोडले तर पिकांना पाणी लागणार नाही. प्रशासन कालवे बंद करणार, गोदावरी नदीमध्ये पाणी सोडून देणार, पण हेच पाणी गोदावरी नदी प्रवाही असताना कालव्यांना सोडले, लघु व मध्यम बंधारे भरले, कालवे यांचे एस्कोप उघडून पाणी नदी नाले ओढे याद्वारे पुन्हा गोदावरी नदी या मार्गाने पाठवले तर कोपरगाव व राहता तालुक्यात जमिनी खालचा पाण्याचा जलस्तर उंचावेल. या मागणीकरता शहरातील गांधीनगर, सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बँक रोड, तहसील कार्यालय आवार, बस स्टँड, शिवाय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, गोकुळनगरी, गोदावरी पेट्रोल पंप या मार्गे असा तब्बल 11 किलोमीटरचा प्रवास करत अवर्तन नको, ओव्हरफ्लोचे पाणी द्या या मागणीचा फलक घेऊन गळ्यात टाळ घालून जलदिंडी काढली आहे. या जलदिंडीची समाप्ती गोदावरी डावा कालवा उपविभागीय या कार्यालयात करून अधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन देऊन या जलदिंडीची समाप्ती करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी बोलताना सांगितले आहे. आपणास ज्ञात आहे, कोपरगाव राहता तालुका हे रेन शॅडो एरियामध्ये आवर्षण प्रवर्षण भागामध्ये मोडतात, त्यामुळे ज्यावेळेस मान्सून येतात मान्सूनमध्ये कोपरगाव व राहता तालुक्यामध्ये पाऊस पडत नाही, म्हणजे खरीप हंगामामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी या शेतकऱ्यांना इथे मिळत नाही. त्या अनुषंगाने 1918 साली ब्रिटिश शासनाने गोदावरी उजवा व गोदावरी डावा असे दोन कालवे काढले व दारणा धरण बांधलं. आजवर आम्हाला ज्यावेळेस नाशिकला खूप पाऊस व्हायचा त्यावेळेस ओव्हरफ्लोने 4 महिने कालवे चालायचे आणि ह्या भागामध्ये पाण्याची समृद्धी राहायची. ह्या कोपरगाव तालुक्यामध्ये आणि राहता तालुक्यामध्ये जवळजवळ 7 साखर कारखाने होते, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये समन्यायी कायदा आल्यामुळे हा ओव्हरफ्लोचं पाणी ह्या भागाला बंद झालं आणि हा भाग दुष्काळी होऊ लागला आहे. आजही ह्या वर्षी जर बघितलं आपण तर कोपरगाव व राहता तालुक्यामध्ये बुरबूर झालेली आहे, परंतु नाशिकला आणि औरंगाबादला दोन्ही ठिकाणी प्रचंड पाऊस झाला आहे. गोदावरी, प्रवरा आणि मुळा ह्या नदीतून वाहून गेलेल्या पाण्यामुळे जायकवाडी धरण हे जवळजवळ 100% भरलेलं आहे आणि दरवाजे खुलून हे पाणी समुद्राकडे जात आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये कोपरगाव तालुक्यातील दोन्ही कालवे, जे गोदावरी उजवा आणि गोदावरी डालवा, हे केवळ नाटक म्हणून खोललेले आहे. 600ची क्षमता असलेला गोदावरी उजवा कालवा हा केवळ 200 क्युसेकनी चालू आहे, तर 380ची क्षमता असलेला गोदावरी डावा कालवा हा केवळ 100 क्युसेकनी चालू आहे. गोदावरी हे नाशिक पाटबंधारे विभागाच्या आकडेवारीप्रमाणे 70% वॉटर लॉस आहे, वहन व्यय आहे. याचा अर्थ 100 दिवस चालणारा कालवा फक्त 25 क्युसेक पाणी ह्या गोदावरी डाव्या कालव्याला देतो आणि 200 दिवस चालणारा कालवा फक्त 50 क्युसेक पाणी उजव्या कालव्याला देतो. जर गोदावरीमधून प्रचंड प्रमाणामध्ये 40,000 क्युसेक पाणी जर जायकवाडीकडे जात आहे, हेच पाणी जर यांनी डाव्या आणि उजव्या कालव्याला दिले आणि प्रचंड प्रेशरने हे पाणी जर दिलं, या कालव्यांचे एस्केप ओपन केले तर नदी नाले भरून वाहतील आणि हेच पाणी रिजनरेशननी पुन्हा गोदावरी नदीमध्ये येतील. परंतु पाठपुरावा करून देखील ही जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि आपल्या गावचे तालुक्याचे नेते, जे पगारी पेन्शनर असो किंवा गुडघ्याला बाशिंग बांधून उभे असलेले नेते असो, हे कोणीही ह्या कार्याकडे बघायला तयार नाही. ह्या तालुक्याचं वाळवंट कसं होईल याचा विचार जणू हे नेते करत आहेत, याचा मला खेद वाटला. म्हणून आज मी जलदिंडी काढून आम्हाला आवर्तन नको, ओव्हरफ्लोचं फुकटचं पाणी आमचे नदी नाले ओढे भरून द्या, आमच्या भागात असलेले तळे आहे ते भरून द्या, जेणेकरून आमचं वॉटर टेबल वाढेल आणि उन्हाळा आम्हाला. डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा
वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेग वर्तमानाचा।